शांत शीतला चंद्र लोपला शांत शीतला चंद्र लोपला कोठे विरसम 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 अनेक स्वप्न उराशी बाळगून त्याच्या यशपूर्तीसाठी संयमपूर्वक जगणाऱ्या अगदी स्वतःचं जीवन उज्ज्वल करण्यासाठी संसार प्रभावात उडी ठोकणाऱ्या निस्वार्थ शिंपण घातलेल्या सुखदुःखांच्या वेळीवर बनलेल्या हे राजा शाकुंतच्या श्रेय हे अवधाराच्या देवते कारुण्याच्या सरते पातिव्रत तेजाच्या पुण्य गंगे मंगलमय तेजाच्या मंगलमय देवते तुझ्या पातिव्रत्याला आमचे लाख लाख प्रणाम. पूर्ण कल्पना होती कारण आमची प्रतीक्षा असणार याबद्दल तिळमात्रही संशय नाही आणि म्हणून राजप्रसादाचा त्याग केला आणि तातडीनं या आपल्या मंदिरी आम्ही प्रवेश करते झालो आहोत. मी आपली वाट पाहत होते कधी एकदा आपलं दर्शन होईल असं सतत वाटत होतं. तरी पण वेळ कमी आहे माझ्याकडं. हो मलाही कारण एका महत्वाच्या कामानिमित्त मला जायचंय आणि म्हणून माझं कर्तव्य पूर्ण करणं हा हा आणि तदनंतर ठीक आहे जशी आपली इच्छा. आपल्या आधारानंतर माझा संसार उभा आहे पण व्यस्त याची आठवण सदैव मला आहे आणि सदैव राहणार आहे. संसार हा सुखाचा मी अमृता महात्म्य पटविण्यासाठी स्त्री ठरली तर सत्यनपेक्षा ते उकिडावर होती. पण मला सांगा वीरवाणा पोशाख करून तुझ्या मंदिरी प्रवेश केलाय म्हणूनच संशय कारण आहे त्याला काही माझं चुकलंय मागे पुढे झालंय. नेहमी प्रमाणे राजप्रासादी बसलो होतो मग देवर्षी नारदमुनींचं येणं माझ्या राजप्रासादी झालं. हा नगरात घडली जाणारी दुर्घटना त्यांनी मला कथन केली आणि जेणेकरून केवळ जनतेच्या रक्षणार्थ ज्याला राजगादीवर बसण्याचं कार्य केले तोच राजा शाकून अरण्याच्या दिशेने निघालाय. पण याला कारण अरण्यात एक कुठेतरी नरराक्षस निर्माण झाला. येणारा जाणारा बंद स्वतःची उपजीविका जगताय जेणेकरून काही मायमाऊल्या विधवा झालाय. नक्कीच आपल्या प्रशासनाला तो डाग आहे तेव्हा कारण जर आपली अपकृती झाली
तर नक्की सारी जनता आपल्याला फक्त दुष्ट आनंदाचा गोड निरोप तुझा मला हवाय. कारण पतिव्रतांची पुण्याई पातकी पुरुषाला परमेश्वराच्या चरणी नेते नरपुषलादी नारायणकडे स्वरूप अशा या पतिव्रतांची किंमत मला काळीकस्पडाप्रमाणे करायची नाही म्हणून फक्त आनंदाचा गोड संदेश हवाय. त्या संदेशाची शिदोरी बरोबर घेऊन अरण्याच्या दिशेने वाटचाल करणार आहे. अहो एवढे बोलतात हा. खरं, पण त्यापेक्षा तुम्ही आणि मी काही वेगळी नाही. अगदी बरोबर आहे. त्यापेक्षा तुमचं कर्तव्य तेच माझं हा. कर्तव्य. पण मला मोठेपण देण्यासाठी इथपर्यंत आला जरूर. त्यातच धन्यता. निघालोय अरण्याच्या दिशेनं त्या पुस्तकाचं संभान केलंय. आणि हर्षवर्ध बदलून पहिलं पाऊल तुझ्या मंदिरामध्ये येतो. कर्तव्य म्हटलं की रतारूढ होऊन गेले सुद्धा, मागे वळून सुद्धा पाहिलं नाही. पण असं कर्तव्याला जाताना सदैव आपण सत्कार त्यांना विरोध द्यायचा असतो. इथंच नाही, देव घाबरतही जाईल. लवकरात लवकर यांना यशप्राप्ती व्हावी याच्यासाठी देवाकडे तुझ्यासाठी माझा आत्मा तळमळतोय, तुझ्यासाठी माझा आत्मा तळमळतोय. हे प्रभू, तू केव्हा मिळशील? अष्टभर तुझ्या साधीदार केव्हा राही? असे एक जिज्ञासा अंतरामी भगवंता, ज्या माताला मला जन्म दिला, जन्म श्री मला कोण झाला विशेष देणं दे. आई मला काहीतरी खाण्यासाठी दे. हे शब्द ऐकताच माझ्या मातेच्या मुखातून ते शब्द जबान वृक्षावर परिपक्व झालेली फळं दिसतात. तेव्हा एका क्षणाचा विलंब नव्हता. पूर्व दिशेला माझा लक्ष गेला. परिपक्व झालेला फळ माझ्या दृष्टिकोन झाला. एका क्षणाचा विलंब नव्हता. पण कळकीत करणारा कसला तरी आघात माझ्या अनवटीवर झाला आणि एका खोल दरीत मी मृच्छित पडलो. मी मृच्छित पडताच माझा पिताजी म्हणजे वायुदेव त्या ठिकाणी अवतीर्ण झाले. वायुदेव स्थिर होता, सारा विश्वास झाले आणि सात त्यांच्या मुखातून शब्द निघाले. हे वायुदेवा, या विश्वाची संचार थांबिलास. हे सारा जोपर्यंत माझा पुत्र जिवंत होत नाही तोपर्यंत विश्वास मी संचार करणार नाही. त्या क्षणी सारा 33 कोटी देवतांनी मला जिवंत केला. नुसता जिवंत नव्हे तर मला चिरंजीव केला. ज्या सूर्यनारायणाला गणती करणार एवढ्याच्या देवेंद्राला वज्र फेकले त्या वज्राचं आणि त्या माझ्या हनवटीवर आघात झाला त्या हनवटीचं महत्व राहण्यासाठी या मारुतीरायाला वैद्यनाथाई हनुमान ही शब्द प्राप्त झाली. त्याच्या तुला सरोवराच्या ठिकाणी तुझी माझी गाठाभेट झाली. रामराज्य प्रस्थापित झालं.
पण भगवंत मनात एकच उत्कंठ राहिले की केव्हा तुला मला भेटायला मिळेल. पण भगवंता मी चिरंजीवाच्या कारणानं या सेतुबंध रामेश्वरी मला एकांत स्थळ दिलंय. पण आज या सेतुबंध रामेश्वरी स्थिरता नाही. माझ्या स्थिरता माझा विश्वास आहे ज्या माझ्या राघवाच्या जीवावर ज्याला रावणाच्या लंकेचे कौशे केले, रामराज्य प्रस्थापित केलं, तो वज्रदेह हनुमान काळाचा महाकाळ असेल तरी त्याला काढण्यासाठी एक संकल्पना नाही म्हणावं. मला समाधान वाटलं, कारण त्याच्यापूर्वी केव्हा गाठाभेट आपली झालेली नाही. ग्रंथी कामाची होते ती काळ व्यस्त याचा विचार करून होय हनुमंता काय झालं? अरे शनी लोकांचा त्याग करून शनिदेव भ्रमण करतो. आश्चर्य वाटलं. विश्वात संचार करणारी शनी देवता या सेतुबंध रामेश्वरी यालाही कारण आहे. काय कारण? हनुमंता हो? अरे माझं कार्य तसं आहे. शिवशंकराच्या आज्ञेनं देवतांच्या कृपा आशीर्वादानं होय पितृ देवतेला दिलेली जबाबदारी पार पाडण्यासाठी कार्यरत झालेला हा श्रीदेव काळ वेळ स्थळ याचा विचार करून येतो. तत्वात तुझ्यापर्यंत आला आहे. तो एका मनोधैर्यानं आला आहे. हे शनिदेव, असं काही मनोधैर्य तुझं आहे? एखादा मनोधैर्य सफल करण्यासाठी या सेतुबंध रामेश्वरी तुझा आगमन झालंय. अरे ज्या शनिदेवानं ब्रह्मा विष्णू आहे होय तेहतीस कोटी दानव मानव यांच्या जीवनात प्रवेश केला. पण माझ्या कालखंडात फक्त एकच व्यक्ती राहिली, अशी कोण? आणि ती म्हणजे तू. म्हणून हनुमंता हा श्रेष्ठ 7.5 वर्ष तुझ्या जीवनात प्रवेश कर. पण या वज्रदेह हनुमंताच्या वाट्याला यायला सांगितलं करू नकोस. आणि हा वज्रदेह हनुमान एक क्षणही तुला स्थिरता देणार नाही. अरे हनुमंता काय ते? तुझ्या मातेला, तुझ्या पित्याला, हो. तुझ्या गुरुला ज्या शनिला सोडले तो शनिदेव तुलाही सोडणार नाही. शनिदेव, होय. विश्वातील वाटेल त्या पाशवी शक्तीला ग्रासण्याचा प्रयत्न केलास. सर्वांना तू तुझ्या शनीच्या पिढ्या लागला असलास. पण या वज्रदेह हनुमंताच्या वाट्याला येण्याचा प्रयत्न करशील. हे दैवी तत्व एका क्षणात हनुमंत क्षणवर्थ 7.5 वर्षाचा कालावधी कुणाच्या बाबतीत जर तुझ्या बाबतीत जास्त वाटत असेल 7.5 खटिका नाही तर 7.5 महिने. 7.5 महिने तुझ्या जीवनात 7.5 वर्ष नाही ते नाही, 7.5 महिने नाही, 7.5 घटिका तुला नाही. अरे निदान 7.5 दिवस. तुझ्या वाट्याला कुणाच्या? तुझ्या तू 7.5 दिवस तर एक क्षणाला तर कुणाचं काही करशील आता ठाकला पत्ता. मला माहिती आहे तुझी काय अवस्था आहे ती. 7 दिवस नाही, 7.5 घटका सुद्धा नाही. 7.5 खटिका नाही, पण 7.5 क्षण. 7.5 क्षण. एक क्षण सुद्धा तुला स्थिरता
मग संन्यास आहे. फक्त देवांना आणि दानवांना विचारून प्रवेश केला जातो. होय. त्यात सुद्धा ठरलेला व्यक्ती आहे. ब्रह्मा विष्णू महेश आणि यालाच विचारलं जातं. आतापर्यंत विश्वातील वाटेचा वासवी शक्तीतून प्रवेश केलास. प्रवेश करताना सुद्धा तुला कुणाला विचारावा असं वाटलं नाही, विचारण्याचा प्रसंग आला नाही. पण आज या क्षेत्रामध्ये येऊन या वैजनाथी हनुमंताची तुला परवानगी घ्यावी लागली. यालाही कारण आहे. याच्यातच काहीतरी समाज आणि तू मला बोलावलं यालाही कारण आहे. आज रामभक्त आहेस तू. होय. शिवाय तू कोण आहेस हे मला ज्ञात आहे आणि म्हणूनच तुला विचारतो आहे. काय म्हणू? जबरदस्तीने जर तुझ्या जीवनात प्रवेश करायचा असता हो. तर केवळच प्रवेश मी केला. जबरदस्तीने प्रयास करायचा प्रयत्न करून शिकला असतो तर दैवी तत्वाचा अस्तित्व संपूर्ण असतो. हनुमंता पण तुला अजून संधी देतोय. संधी हे विश्व तुला सांभाळायचं असेल, तुझ्या दैवी अस्तित्वाचा जर प्रभाव जगाला पटवून दाखवायचा असेल तर जा क्षेत्रमधलं रामेश्वराला शनिदेव माघार घेणार नाही. हे दैवी तत्व आणि हे दैवी तत्व याचा संघर्ष होईल आणि त्या संघर्षातून हा शनेश्वर प्रवेश करी. तुझ्या समोर मी सुद्धा हे काय होईल आहे?
पार्था, या विश्वामित्राचा तुला साष्टांग नमस्कार. हे भगवंता, केवळ वेदांगाचं तत्व आणि महत्व जाणून अखिल विश्व निर्माण केलंस आणि या विश्वाच्या ठिकाणी 4 सहस्त्र पुराण, 14 विद्या, 64 कला, अगमा निगमा, पृथ्वी, चंद्र, सूर्य आणि नवग्रह तारे अशा प्रकारचं जड विश्व निर्माण करणाऱ्या भगवंता, तुझ्या लीला चातुर्याचं वर्णन मी करतोय. माया चक्राचा पुराण पुरुष, अनंत बाबाचा स्थितीलय करता, निर्गुण निराकार परब्रह्म, आधी अंत्य मध्यविरही सर्व शक्तिमान अशा भगवंता, पुन्हा एकदा तुझ्या स्वतःच्या देहाला शिक्षा दिली, प्रभू नामाची दीक्षा घेतली आणि विश्वामित्र या थोर संज्ञेला मी पात्र ठरलो. प्रतिसृष्टी निर्माण करण्याचं सामर्थ्य या विश्वामित्राच्या अंगी आहे. अर्थात या एकांतवासी विश्वामित्राचं आगमन झालेलं आहे. हे कशासाठी? काही क्षण भगवंताच्या ध्यान चिंतनात निमग्न व्हावं आणि त्या प्रभूच्या चरणी निमग्न होऊन मनाची शांतता. हे भगवंता, हे मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद. चावून लागता क्षणी क्षणार्धात जीवित क्षणार्थ मार्ग मिळेल त्या मार्गाने पडत होते. या झुडपाच्या आपण बसला होता. सूर्य किरण आपल्यावर पडता क्षणी ही आपली गॅस सिंहाच्या आयारीप्रमाणे म्हणजे हात तपोनिधी विश्वामित्र सिंहाच्या आयारीप्रमाणे सिंहाप्रमाणे दिसला. योगीराज खरा धनुष्याचे प्रत्यंच ओढेली. धनुष्याला चमत्कार दिला. हा वे शब्द आपला मुखातून बाहेर पडला नसते तर आज कोण अधप्पा अवंती नारायणाचा ठाकूर करणारा घडला. कोण अवंती नारायणाचा ठाकूर? अरे अवंती नारायणाचा या विश्वामित्राची योग्यता तुला दिसली नाही. विश्वामित्राची योग्यता तुला कळली नाही. जाणून बुजून आपल्यावर बाण मी सोडत न होता. कुठंतरी माझी दिशाभूल झाली. दिशाभूल? झालो डोळे असुराग्र झाला. या स्वरूपाच्या डोळे असुराग्र. अपमान मान खंडना
म्हातारड्या कोण? जोगड्या अरे कोण? गोसावड्या योगी तू योगी म्हणताय? साधू तू का माझ्या चमत्कार तुला दिसतंय? सात्यवंत पराक्रमी वीर पुरुषाचा सौंदर्य म्हणजे त्याचा पराक्रम. सात्यवंत पतिव्रता स्त्रीचं खरं सौंदर्य म्हणजे तिचं पातिव्रत्य. आणि साधू संत महंत देवांचं खरं सौंदर्य म्हणजे क्षमा. मग जर तू खरा योगी होतास तर आवाज नरेश राजा शाकुंतला तुमचे मंथन निघी